आम्ही ते गाणं ऐकतो बघा, विठ्ठला तू वेडा कुंभार, फिरत्या चाकावरती देशी मातीला आखा. हा कोणाचा अभंग नाही, हे चांगलं गीत आहे, पण भक्तिगीत आहे. खरंच चांगलं सूत्र सांगणारं गीत आहे की सद्गुरू कसा असतो, त्या विठ्ठलासारखा असतो. दशदर्शी आरती कोणाकोणाला माहिती आहे? हात वर करा. काय शब्द आहेत? आरती सप्रे. अरे वा. आरती सप्रेम जय विठ्ठल परब्रह्मा. कटी नाना भक्त संकटी नाना स्वरूपे स्वधर्मा. आरती सप्रेम जय जय विठ्ठल परब्रह्मा. आरती सप्रेम जय जय. कशी वाटली आरती? गोड आहे ना? अतिशय आवडती आरती माहीत मला असं तुम्हाला. ह्याच्यामध्ये 10च्या 10 अवतार दिलेले आहेत. मनात किती छान वाटते बघा. आणि जसं आपण स्वर उंचावत येतो, भले आम्हाला गाता येत नसेल, खड्ड्यात गेलं नाही येत गाताना. आमच्या देवाला आमचा आवाज आवडतो, बस. आमची चाल आवडते आमच्या देवाला. गायचं आलं लक्षामध्ये.